हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे रुईज किचनमध्ये। आज तुम्हाला बघून अंदाज आला असेल की आपण आज काय बनवणार आहोत। तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत वांग्याचं भरीत। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा। ज्याला कोणाला वांग्याचं भरीत आवडत नसेल ना, ते नक्की खायला सुरुवात करतील। सुरुवात करूया मग। आता इथे मी एक वांगं घेतलेलं आहे, व्यवस्थित धुवून पुसून असं वांगं घेतलेलं आहे। ते आपल्याला भाजायचं आहे। ते भाजून घ्यायच्या आधी आपण त्याला व्यवस्थित तेल लावून घेऊया। तेल लावल्यामुळे ते व्यवस्थित शिजताना मदत होते, म्हणून आपण आधी त्याला एक तेल लावून घ्यायचं आहे थोडं सगळीकडनं। आता इथे आपलं तेल सगळं व्यवस्थित लावून झालेलं आहे। आता आपण एक सुरीच्या मदतीने या वांग्याला थोड्या चिरा पाडून घेऊया। व्यवस्थित अशा आपल्याला मोठ्या अशा चिरा पाडून घ्यायचे, त्याने वांग शिजायला सुद्धा मदत होते। फ्रेंड्स, खूप छान रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा। खरंच तुम्ही वांग्याचं भरीत आवडीने खायला सुरुवात कराल। आता आपल्या इथे चिरा पाडून झालेले आहेत व्यवस्थित। आता इथे मी 2 मिरच्या आणि 5-6 लसणीच्या पाकळ्या अशा व्यवस्थित ठेचून घेतलेल्या आहेत। आपल्याला या लसणीच्या पाकळ्या आणि मिरचीचा जो ठेचा आपण आता तयार केलेला आहे, तो आपण ज्या चिरा वांग्याला पाडलेला आहेत त्याच्यामध्ये भरून घ्यायचे आहेत। व्यवस्थित भरून घेऊया। हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये ते सगळं भरून घ्यायचं आहे। जेव्हा आपण आता वांग भाजू त्याच्या वेळेला त्याचा जो फ्लेवर सगळा आहे तो त्याच्यामध्ये उतरेल, म्हणून आपल्याला पूर्ण आतपर्यंत व्यवस्थित असं मिरची आणि लसूण भरून घ्यायचे। आता असंच मी सगळ्या चिरांमध्ये भरून घेते। फ्रेंड्स, अशा भरपूर छान छान रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करते आणि अजूनही करणार आहे। त्यासाठी आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सुंदर अशा रेसिपी आणि कमीत कमी साहित्यामध्ये होणाऱ्या अशा रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळं व्यवस्थित मिरची आणि लसूण त्याच्यामध्ये भरून घेतलेली आहे। आता आपण गॅसवरती अशी जाळी ठेवून त्याच्यावरती आपल्याला वांग हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे। आता इथे मी वांग्याला परत एकदा ब्रशने तेल लावून घेते। हे बघा, अशा पद्धतीने मी जरा परत एकदा त्याच्यावरती तेलाचा हात असा फिरवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला सगळीकडनं व्यवस्थित असं आपलं हे वांग भाजून घ्यायचे। मध्ये मध्ये तुम्ही असं सुरीने किंवा चमच्याने थोडं प्रेस करून बघा। जर तुम्हाला अजून टणक वाटत असेल तर वांग अजून शिजायला पाहिजे आपलं। जर ते नरम वाटायला लागलं की आपलं वांग शिजत आलंय व्यवस्थित। आता आपण जे आता वांग भाजतोय ते आतमध्ये आपण जी लसूण आणि मिरची जी टाकलेली आहे ती आता हे त्याच्याबरोबर भाजली जाते आणि त्याचा जो सगळा फ्लेवर आहे तो वांग्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स होतोय। त्याच्यामुळे मिरची आणि लसूण ही त्याच्यामध्ये व्यवस्थित जेवढी आतपर्यंत भरता येईल तेवढी भरून घ्यायची। वांग्याचं भरीत करायचे भरपूर प्रकार आहेत। खूप जणांना गोडसर आवडतं, पण ज्यांना कोणाला असं चटपटीत खाण्याची मूड असतो ना, त्यांनी हे वांग्याचं भरीत नक्की ट्राय करावं। अशा पद्धतीने आपलं वांग व्यवस्थित शिजलेलं आहे। आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते। आता
आता आपल्याला वांग्याचं साल काढायचं आहे, तर ते साल काढण्यासाठी आपण एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं. पाण्याचा हात जरा मध्ये मध्ये साल काढताना लावला की साल हे व्यवस्थित निघतं. आणि साल हे हाताने काढलं तर एकदम चांगलं, जर चमच्याने काढलं तर त्याच्या आतला जो खरपूस भाग असतो तो चमच्याबरोबर निघू शकतो. त्याच्यामुळे असं साल हे हाताने व्यवस्थित काढा. फक्त मध्ये मध्ये पाण्याचा हात लावला की ते निघायला मदत होते आणि पटकन निघतं. हे बघा, अशा पद्धतीने आपलं वांगं आता व्यवस्थित सोलून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता तो सगळा फ्लेवर आहे तो ते डिशमध्ये व्यवस्थित उतरलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हे जे सगळं आता जे पाणी आलेलं आहे ते आपल्याला वांग्याचं भरीत बनवताना यूज करायचं आहे. ते फेकून द्यायचं नाही आहे, कारण का त्याच्यामध्ये सुद्धा आपला सगळा फ्लेवर उतरलेला आहे. आता मी वांग्याचा देठ हा कापून घेते. तो आता आपल्याला साईडला ठेवून आपल्याला वांगं व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित वांगं स्मॅश करून घेतलेलं आहे. आता इथे एका पॅनमध्ये मी 3 टेबलस्पून तेल घेते. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर एक चिमूटभर त्याच्यात हिंग टाकून घेतले, म्हणजे एक 1/4 टीस्पून हिंग घेतलेला आहे. आणि एक 1/4 टीस्पून मोहरी घेतलेली आहे. मगाशी आपण वांग्यामध्ये जे लसूण आणि मिरचीचा ठेचा भरला होता त्यातला थोडासा शिल्लक राहिला आहे, म्हणून तो मी ह्याच्यामध्ये यूज करते. जर तुमचा पूर्णपणे वांग्यामध्ये भरून झाला असेल तर तो काही टाकायची परत एक्स्ट्रा गरज नाही. माझा थोडा उरला होता म्हणून तो मी आता तेलावर टाकला. आता मी इथे एक बारीक चिरलेला कांदा आणि एक टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर असं मिक्स करून ते आपण तेलावरती टाकून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे कांदा आणि टोमॅटो. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी आपल्याला आपला कांदा हा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, एक 10 मिनिटानंतर कांदा आणि टोमॅटो आपला व्यवस्थित शिजलेला आहे. आता 1 टीस्पून मी धणे आणि जिऱ्याची पावडर अशी एकत्र अशी 1 टीस्पून घेतलेली आहे. वन टीस्पून गरम मसाला घेतलेला आहे. आणि 1 टीस्पून आपलं लाल तिखट. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे वांगं स्मॅश केलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून थोडं ते शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढून बघितलंय बघा, व्यवस्थित सगळं एकत्र झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर आपण परत व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि आता आपण त्याच्यामध्ये 1 टीस्पून चाट मसाला टाकायचा आहे. ह्याने वांग्याच्या भरीतला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे नक्की चाट मसाला हा विसरू नका टाकायला. आता
आपल्याला सगळं ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपलं चटपटीत वांग्याचं भरीत हे तयार आहे. सुंदर अशी रेसिपी आहे, खायलासुद्धा खूप टेस्टी आहे. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.